ओ परबानू, हातात बॅग, गावी चाललास वाटतं. कोकणी माणसाच्या हातात बॅग दिसली म्हणजे काय तो गावात जाता काय रे? नाही, दुसरा काहीतरी काम असतात. सॉरी हा. गावात चाललं की विचार. ऑल द बेस्ट. वाव. परबानू, गावची भेट, खाजा की खोबऱ्याची कापा? सोड मेले, प्रत्येक कागदाची पुढे गावची भेट असतं काय रे? आमच्या म्हातारीची मशेरी आहे, लावतं. परबानू, काय शुक्रवार शनिवार रविवार सुट्टी येते. मग तुम्ही कोकणातले ना, गावी जाणार. प्रत्येक सुट्टीत आम्ही गावात जातो काय रे? परब एप्रिल आला. हो. आंबे, प्रत्येक कोकणी माणसाची का आंब्याची बाग असता काय रे? काजू, आंबे, तांदूळ. परबानू, रात्रीचं खेळ चालती शूटिंग तुमच्या गावात चालते ना? हो, आमच्या पाटल्या दारात येता बघू. चल. ए भावा, तू कोकणी ना? हा. म्हणजे एप्रिल मे महिन्यात घरातल्या गावी जाणार, म्हणजे रूम रिकामी असणार. हो. ए निके रावल्या रोहित्या, हक्काची रूम मिळाली. अरे पिऊक नाही माझी. अरे, स्टॉक आणा, स्टॉक. मामा येतो रात्री झोपू. त्या का पण बाजू